नमस्कार, मी सविता पाटील. महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की नागली दळण्याच्या अगोदर कोणती काळजी घ्यायची. आता हे बघा, मी 3 दिवस अगोदर पाण्यात भिजवली ती नागली, मग ती सुकवून घेतलेली आहे आणि आता मी ते दळण्यासाठी तयार करते. तर त्याच्यामध्ये बारीक खडी निघतात. मी असे खडे काढलेत बघा आता नागलीमध्ये. तर असे खडे निघतात. आपण जर ते व्यवस्थित स्वच्छ नाही केले तर ते पीठ खराब होतं आणि आपलं तोंडात जर आपण पीठ टाकलं तर त्याचं कचर कचर लागतं ते. तर मी अगोदर पाण्यामध्ये 2 वेळेस छान असे रोवून खडे काढले होते. भरपूर खडे निघालेत, पण तरीसुद्धा कुठे कुठे अजून खडे राहून गेलेत नागलीमध्ये. तर मी अजून परत ते आता सोडून घेणार आहे व्यवस्थित आणि नंतरच मी त्याचं पीठ तयार. तर आता माझ्या चॅनलवरती सर तर आहेतच आता उपस्थित. तर आता सरसुद्धा तुम्हाला 2 शब्द सांगतील. मी तुकाराम पाटील, शेतीतून उद्योजक व्हा, हा सुद्धा माझा यूट्यूब चॅनल आहे. तरी सर्वांना विनंती आहे की शेतीतून उद्योजक व्हा या यूट्यूब चॅनलवर सुद्धा तुम्ही भेट द्या आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तरी आज मी नागली पापडविषयी तुम्हाला थोडं सांगू इच्छितो. तर जसं आपण म्हणतो की नागलीचा पापड हा खाण्यासाठी खूप पौष्टिक असतो. तर नागलीमध्ये खूप असे प्रोटीन आणि विटॅमिन असतात जे दुधापेक्षा सुद्धा जास्त याच्यामध्ये विटॅमिन, प्रोटीन व कॅल्शियम असतात. त्यामुळे नागली पापड हा शरीरासाठी व लहान मुलांसाठी खूपच प्रभावी व गुणकारी असा खाद्य हे समजलं जातं. धन्यवाद. तर अशाच पद्धतीने आपण जर व्यवस्थित नियोजन केलं नागलीचं तर पापड पण खूप छान येतात आणि खायला पण मस्त येतात. तर आपण जर व्यवस्थित नियोजन नाही केलं नागलीचं तर त्याला जर खडे राहिले, आपण खाताना ते दातात असं टचकन आवाज येतो आणि मग ते खाल्लं जात नाही आपल्याकडनं. तर अशीच काळजी घ्या तुम्ही सुद्धा नागलीची. तर आता बघा, बघू शकता तुम्ही आपल्यासोबत सर आलेले आहेत, तुकाराम सर आलेले आहेत. तर त्यांचंसुद्धा एक चॅनल आहे, शेतीतून उद्योजक व्हा हे चॅनल आहे त्यांचं. तरी आपल्या यूट्यूबवरील सबस्क्रायबर बांधवांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा व तुमच्या पुढील वाटचालीसुद्धा आमच्या खूप शुभेच्छा. असेच निरोगी आणि तंदुरुस्त राहा व आमच्या चॅनलला अवश्य भेट देत राहा, जेणेकरून तुम्हाला शेती व शेतीविषयक नवनवीन माहितींचा भंडार तुमच्याजवळ पोचत राहील. व तुम्हाला कोणाला काही बिझनेस करायचा असेल किंवा शेतीपूरक व्यवसाय तर तुम्ही नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. आम्ही लवकरात लवकर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. नमस्कार.